हॅलो एव्हरीवन. माझं नाव निहारिका आहे आणि मी 18 वर्षांची आहे. सो मी इथे या एरियात आली आहे. तिथे रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंट प्रोजेक्टचं काम चालू आहे. सो त्या प्रोजेक्टसाठी इथे झाडं कापत आहेत अँड द गोल इज रिव्हर ब्युटिफिकेशन आणि रिक्रिएशनल एरिया वगैरे करणार आहेत. सो त्याच्यासाठी बरीच झाडं कापत आहेत. सो तुम्ही इथे बघू शकता लाईक या लाईनमध्येच साधारण 50 झाडं आहेत. त्याच्या मागे पण 50. सो इथेच 100. सो पूर्ण एरियात अराउंड 10,000 प्लस झाडं वगैरे असतील साधारण. सो जर एवढी झाडं कापून करण्यापेक्षा यू कॅन ऑप डिफरंट मेथड्स ज्यांनी कमी झाडं कापली जातील किंवा झाडं नाही कापली जाणार पण स्टील किंवा रिव्हर ब्युटिफिकेशन म्हणजे यू कॅन क्लीन द रिव्हर्स अँड रिक्रिएशनल एरिया करण्यापेक्षा नेचर वॉक किंवा असं काहीतरी करून यू कॅन रिस्टोअर दिस प्लेस. आणि यू कॅन सी बिहाइंड मी की पूर्ण बॅरन एरिया आहे. सो असं कशाला करायचं आहे त्याच्यापेक्षा लाईक नेचरमधून चालणं दॅट्स बेटर. सो या दॅट्स इट. थँक्यू. सो आय थिंक कमी झाडं कापून दॅट शुड बी डन. थँक्यू. हाय, गुड मॉर्निंग. माझं नाव मानसी आहे आणि आत्तापर्यंत मी आयुष्यभर पुण्यात आहे, पण माझ्या 26 वर्षात मला कधी हे एन्व्हायरमेंटल कॉन्झर्वेशनचा प्रश्न आला नव्हता. पण आज जेव्हा मी आली आहे इकडे ह्या वॉकवरती मुलामुठं रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंटची माहिती घ्यायला, तेव्हा मला दिसतंय की हे जे तुम्ही सगळे नंबर बघतायत प्लांट्सवरती, दे आर ऑल मेंट टू बी कट. सो पेपर वर्कवरती यू गेट अ नंबर 5,000 6,000 ट्रीज टू बी कट, पण असं डोळ्यासमोर आपल्याला दिसतंय की हे सगळे ट्रीज जाणार आहेत ऑन बोथ साईड्स ऑफ द रिव्हर, ऑल द वे फ्रॉम कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग टू बंड गार्डन. म्हणजे पुण्याचा खूप मोठा भाग आहे हा. आणि ऑन बोथ साईड्स ऑफ द रिव्हर ऑल दीज ट्रीज, ऑल दीज व्हाईट साइनबोर्ड्स that you can see are meant for cutting, and that's not good. You can see all these trees are very old. They support ecosystems around them. They support the river supports them. So a lot of thought and care should be put into any idea of redeveloping all these trees, because this is our lifeline and you need to come here in person to see all this for yourself. आता तुम्ही बघता माझ्या मागे जी झाडं आहेत ती मी मोजले की अबाउट 40-50 बोर्ड्स आहेत, ह्याचे व्हाईट बोर्ड्स आहेत. दॅट मीन्स द ट्री इज गोइंग टू बी कट. आणि आत्ताच एवढ्याशा जागेत देर आर अबाउट 40 to 50 trees. And in just one place, if there are 40-50 trees, you can imagine in the 40-kilometer stretch किती असेल. And it's not just the trees. These trees support the insects, the birds, other microorganisms, other fungi, mushrooms around them. So आपलाच हक्क नाही बनत की आपल्याला रिव्हरफ्रंट हवं आहे तर सगळं कापून टाकूया. देर इज अ बिग इकोसिस्टम इन ऑल दीज ओल्ड ट्रीज एस्पेशली, आणि वी शुड रिस्पेक्ट दॅट अँड अंडरस्टँड दॅट अ लिटल मोर. Namaskar, my name is Maitreya Ghorpade and I'm here to tell you a little bit about the case that was filed in the NGT against the Riverfront Development Project. I was one of the advocates who was working on the case, and let me tell you a few things that are bound to astonish you. Firstly, on a primary level, there have been many instances where information was simply not given by the PMC in what is known as the Environment Impact Assessment Report. Essentially what that means is all the ecology that exists needs to be studied before you do anything to damage it. But in what the PMC has done is complete fabrication of information. They have not even assessed the number and kind of species of trees that exist in this. In fact, in the EIA report that the PMC has prepared, if we look at the species that they have mentioned, it is simply copy pasted from some other list somewhere. If you look at the list of species, it starts A, the letter A, there are some 10 species, letter B, there are 10-15 species, it goes on till the letter L, and then after that magically it stops. Why? Because they thought, okay, we have enough number of species listed, so why to do more? They have just copy pasted, and this is available for anyone to see. If you go, or even if you ask me, I will send you a copy of the EI report. You can see it for yourself. That they don't even know what trees, they don't even know what birds, what fish, what species are living in this area. And yet, the permission was granted, yet the court has allowed this to happen. The court, the NGT, in its order has mentioned one thing.
very important. It has mentioned that yes, there are violations in this case, but we will still allow it because it is for public purpose, but it's for public good. That is what the court is saying. So the public, it is up to us to inform the PMC, the courts, the administration, what is in our good, what do we want? Do we want this river that is dirty right now? Yes, we need to get it cleaned. Do we want to make it simply a manicured water body, or do we want to make it a living ecosystem? If we look at any riverfront development project, let's just look at the Sabarmati one. What is happening in the Sabarmati riverfront project? Just please go look and see. It's either getting flooded or it's dry. There is no natural ecosystem left over there. It is completely a manicured water stream. It is not a living entity. This is a living entity despite it being so dirty. When you concretize it, when you add barrages, when you make sure that the riparian environment is completely destroyed, you are killing the river. You are not rejuvenating it. As Punekars, we need to stand up and say, this is what we want. We are the public. If this project is meant for us, what do we really want? Do we want a living river? If yes, then we need to stand up for it right now. Thank you. नमस्कार, माझं नाव वीणा भाटे. वय माझं 40 वर्ष आहे आणि आज मी इकडे आमच्या ग्रुपबरोबर रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंट हा प्रोजेक्ट जो काही गव्हर्नमेंटने सुरू केलेला आहे तो एक्झॅक्टली काय आहे त्याची माहिती घेण्यासाठी आलेले आहे. आणि इथे आल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की जे काही इथे घाट घातलेला आहे सरकारतर्फे तो खरं तर नको आहे. एक पुणेकर म्हणून आम्हाला हे नको आहे, कारण की इथे तुम्ही बघू शकता माझ्या मागे मुठा नदीचा हे पूर्ण काठ आहे आणि जिथे की नदी मला अतिशय वाईट अवस्थेत दिसती आहे, पूर्ण प्रदूषित झालेली, सगळीकडे जलपर्णी साठलेली आहे. आणि इथे जर तुम्ही बुडबुडे बघू शकता पाण्यामध्ये, तर ते फक्त सुवेजचं जे काही पाणी आलेलं आहे त्याच्यामुळे त्याच्यात एक म्हणजे मिथेन क्रिएट होती आहे आणि ज्यामुळे हे लिटरली कळतं की ही नदी अति अस्वच्छ आहे. पण त्या नदी शुद्धीकरणाकडे अजिबातच लक्ष न देता आपण इथे फक्त त्याचं सुशोभीकरण कसं केलं जाईल आणि ते सुद्धा कॉन्क्रीट टाकून. आता माझ्या डावीकडे हे जे सगळे रॉक्स आहेत हे सगळे सुद्धा कुठल्या तरी इकोसिस्टमला मोडून इथे आणलेले आहेत. आणि ह्या सगळ्याच्यामुळे पुढे जाऊन म्हणजे माझ्या पुढची जी पिढी आहे तिला हे सगळं खूपच भोगावं लागणार आहे, कारण फ्लडचं जे आहे त्याचं चान्सेस खूप वाढणार आहेत. आणि इथे जेवढी काही बायोडायव्हर्सिटी आहे, जैवविविधता आहे, ती सगळी नष्ट करण्यात येणार आहे. आणि जे काही पण नॅचरल वेमध्ये इथे झाडं वाढलेली आहेत. एक साईड आम्ही हे पण बघितलं की माझ्या आत्ता उजवीकडे तुम्ही बघू शकता इथे भरपूर नवीन म्हणजे वेगवेगळ्या व्हरायटीजची झाडं आहेत. काही नेटिव्ह आहेत, काही वेगळी आहेत, पण ती सगळी कापण्यात येणार आहेत. आणि हे सगळं बघून मला चांगलं नाही वाटत आहे, खूपच वाईट वाटतं आहे. कारण हे शक्यतो लवकरात लवकर थांबवायला पाहिजे. हा जो काही प्रोजेक्ट आहे रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंटचा तो आत्ता ज्या स्थितीत आहे त्या स्थितीत त्याला थांबवायला पाहिजे, ही माझी इच्छा आहे. मंडळी, say trees! We want you! We want you! We want you! Trees! डोळे उघडून काम करावं महत्वाचं आहे. आमचे पैसे वापरताय आणि कसले तरी फालतू RFD करताय. नकोय आम्हाला ती RFD. कॅन्सल करा. कॅन्सल RFD. नदी सुद्धा नको आहे.
स्वच्छ नदी हवी आहे. स्वच्छ नदी पहिली, मग नदी सुधार.